हॅलो डिअर स्टुडंट्स, MCAER PGCT 2021च्या काही इम्पॉर्टंट डेट्सच्या बाबतीत तुमच्यासोबत संवाद साधतोय. सुरुवातीला MCAERने जेव्हा प्रॉस्पेक्ट रिलीज केलं तेव्हा 20 जून ही पेमेंट करण्याची लास्ट डेट होती आणि 23 जूनला एलिजिबिलिटी कॅन्डिडेटची लिस्ट लागणं अपेक्षित होतं किंवा शेड्यूलमध्ये दिलेलं होतं. त्यामध्ये थोडेसे बदल केले गेले, थोडेसे चेंजेस त्याच्यामध्ये झाले. 30 जून ही पेमेंट करण्याची लास्ट तारीख ठरवण्यात आलेली होती आणि त्यानंतर आज 5 ते 7 दिवस झालेले आहेत. तर आज संध्याकाळी किंवा उद्या संध्याकाळपर्यंत एलिजिबिलिटी कॅन्डिडेटची लिस्ट किंवा ग्रीव्हन्स पिरियडच्या बाबतीतच्या अपडेट्स तुमच्यापर्यंत येऊ शकतात. साईटवरती कनेक्टेड राहा, साईटवरती टचमध्ये राहा किंवा पीके ॲग्री अकॅडमी नेहमी तुमच्यापर्यंत त्या लवकरात लवकर अपडेट्स तुमच्यापर्यंत देईल. जशा रिलीज होतील तशा अपडेट्स तुमच्यापर्यंत पोहोचवण्यात येतील. एक्झाम डेटच्या बाबतीत जर बोलायचं झालं तर एक्झाम ही जवळपास 10 ते 15 दिवसानंतर ह्या कोविड पॅन्डेमिकच्या सिच्युएशनमुळे 10 ते 15 दिवसांनी तुमची एक्झाम पोस्टपोन होऊ शकते. 10 ते 15 दिवसानंतर म्हणजे कधी, तर ऑगस्टचा शेवटचा आठवडा. शेवटच्या आठवड्यामध्ये कधी, तर एक्झाम कुठली जी असेल, कुठलीही एक्झाम तुम्ही बघा, ही नेहमी सॅटर्डे किंवा संडेला प्रस्तावित असते. तर त्या अकॉर्डिंगली आपण एक अंदाज असा बांधू शकतो 28 किंवा 29 ऑगस्टच्या दरम्यान आपली एक्झाम होऊ शकते. त्या अकॉर्डिंगली प्लॅनिंग करा, त्या अकॉर्डिंगली आपण आपलं शेड्यूल तयार करा. पीके ॲग्री अकॅडमी नेहमी तुमच्यापर्यंत हे अपडेट्स नेहमी पोहोचवेल आणि यानंतरही पोहोचवत राहील. विश यू ऑल द बेस्ट. थँक्यू सो मच.